म्हाड्डोळा अक्षय तृतीया आणि नूतन पिंडिका प्रतिष्ठापना जाली। महालासा नारायणी शतकलश अभिषेक, रथोत्सव, सांजारत अशो विविध धर्मीक आणि सांस्कृतिक कार्यावळी जाल्यो। पळोवया रथोत्सवाचे खीण। प्रभु रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, आशा संस्थान की, श्रीपति रमणा राम राम गोविंदा। देवी श्री कुलस्वामिनी की, अंबा भवानी की, श्यामल रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, गोवा 365 खातीर रोहित आणि शिवानी सांगेलकार।